सबस्क्राईब करा मराठी गुरुजी चॅनलला आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशनसाठी या बेलला क्लिक करा। चला तर मित्रांनो, आज आपण पाहूया Amazon या कंपनीकडून जे आपल्याला मोबाईल, टॅबलेट किंवा कोणतीही वस्तू येत असेल त्याची पॅकिंग कशी असते ते पाहूया। चला तर बघा, असा बॉक्स असतो बघा, हे या बाजूने एकदम व्यवस्थित पॅकिंग असते। मी बाहेरचं उघडतोय, त्यानंतर इथे एक टॅबलेट आहे, त्याच्यानंतर इथे वर बिल आहे बघा। ते बिल सुद्धा व्हॅटचं असल्यामुळे कोणती अडचण नाही खरेदी करण्यासाठी। ते ॲड्रेस वगैरे, ऑथॉरिटी आणि याची मूळ किंमत वगैरे सगळे इथे असतेच। आयबॉलचं टॅब आहे बघा, याची 7 इंच स्क्रीन आहे, लॉलीपॉप व्हर्जन आहे, 2 GB रॅम, 16 GB इंटरनल स्टोरेज, 2 मेगापिक्सल कॅमेरा, 2500 mAh ची बॅटरी, 3G आहे, ड्युअल सिम आणि मेमरी कार्ड स्लॉट सुद्धा आहे, USB केबल सुद्धा आहे, OTG सपोर्ट आहे, GPS HD प्लेबॅक सुद्धा आहे, HD डिस्प्ले, बॅटरी बॅकअप, ऑपरेटिंग सिस्टीम, कॅमेरा, GPS कनेक्टिव्हिटी। तर असं यामध्ये अनेक फंक्शन आहेत बघा। तर इथे तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग अनेक फंक्शन आहेत। इनबिल्ट काय आहे आतमध्ये ते याच्यामध्ये सुद्धा दाखवलेलं बघा। इथे बँडविड्थ काय आहे, आता आपण हात खोलून बघूया। खोलतोय मी, प्लास्टिकने लॅमिनेशन टाईप पॅकिंग असते, त्यामुळे ती लवकर उघडत नाही बघा। आणि इथे खालच्या बाजूने दोन्ही साईडला धरायचं आहे बघा। त्याच्या आधी बघा दोन्ही साईडला लॉक असतात, ते काढायचे बघा। ते सील जर ब्रोकन असतील तर तो घेऊ नका, जसा आहे तसाच कंपनीला परत करा। शक्यतो सेल पॅकच असतात, कारण ॲमेझॉनची ग्राहकाची त्यांना खूप काळजी असल्यामुळे ते व्यवस्थित पॅकिंग करून देतात। बघा इथे टॅबलेट दिसतोय तुम्हाला, एकदम छान पॅकिंग केलेली आहे। त्यानंतर खाली इथे बघा त्याची स्क्रीन गार्ड आहे बघा, स्क्रीन गार्ड दिसते तुम्हाला। त्यानंतर बॉक्सच्या खाली एक चार्जर आहे, त्यानंतर आतमध्ये इथे बघा ही OTG केबल आहे बघा। त्यानंतर हेडफोन आहे, त्यानंतर टॅबलेट पुसण्यासाठी हे सुद्धा आहे बघा, नॅपकिन आहे, USB केबल आहे, हेडफोन मी मगाशी दाखवला तो ओपन करून दाखवला। त्यानंतर कॅमेऱ्याचं कवर सुद्धा आहे बघा, दाखवतो मी तुम्हाला। हे बघा, कॅमेरा ठेवण्यासाठी, आपला टॅब ठेवण्यासाठी कवर सुद्धा आहे बघा। तर हा बघा मी चालू केला आहे टॅब, आयब्रो स्लाइड चालू झालेला आहे बघा। इथे सुरू केलेला असल्यामुळे मेनू आहे नाही बघा। इथे इनबिल्ट फेसबुक, MS प्लेयर आणि WPS ऑफिस, पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन, एक्सेल, पॉवर पॉइंट, वर्ड ह्या फाईल त्याच्यामध्ये इनबिल्ट आहेत बघा। आपण ओपेरा मिनी आहे, त्यानंतर ब्राउझर सुद्धा इथे ब्युटी प्लस आहे, फेसबुक आहे इनबिल्ट, MS प्लेयर आहे, म्युझिक आहे, त्यानंतर व्हॉट्सॲप पण आहे, शेअर इट पण आहे, टॉर्च वगैरे इनबिल्टच आहे, पॉवर पॉईंट सुद्धा यूट्यूब आहे बघा, दाखवतो ते जवळ घेतोय मी। पॉवर पॉईंट सुद्धा आहे बघा, पॉवर इनबिल्टच आहे बघा बाजूला, वर्ड आहे बघा।
तर बघा त्यानंतर इथे असे छान ॲप आहेत, इनबिल्टच आहेत. एक्सेल आहे बघा, MX प्लेअर वगैरे दिसतं आपल्याला. तर मला अजून मी सिम कार्ड टाकलेलं नाही आहे. सिम कार्ड पाठीमागच्या बाजूने बघा टाकायला मिळेल आपल्याला. बॅक साईड बघूया. मग इथे खालच्या बाजूला एरियल पण आहे, सेम स्लॉट टाकण्यासाठी कोपऱ्यात तुम्हाला दिसतंय एरियल. ते खाली कोपऱ्यामध्ये आहे पहा, तुम्हाला ते खोलून दाखवतो. दिसतंय ते खाच आहे बघा. ओके, अँटेना सुद्धा आहे बघा. अँटेना सुद्धा आपल्याला तो मी कोणता एरिया सुद्धा मोठा करून आहे. FM वगैरे चालण्यासाठी त्याचा उपयोग होईल. बघा आता आपण हा ऑन करूया. ऑन केलेला आहे बघा. Intel याला प्रोसेसर आहे. आयब्रो स्लाइड इथे 3G Q54 5i 2GB प्लस 16GB असं आहे. इंटेल इनसाइड असं आहे. त्याचा प्रोसेसर छान आहे बघा. तुम्हाला शाळेत टॅब घ्यायचे असतील तर हा घेतला तरी चालेल. ची क्वालिटी आहे चांगली. बघा इथे टॉर्च सुद्धा आहे. टॉर्च ऑन करतोय मी. हे बघा इथे म्हणजे फ्रंट कॅमेऱ्याला रिअर कॅमेऱ्याला फ्लॅशसुद्धा आहे बघा. याचा कॅमेरा एवढा काय खास नसतो बघा. इथे बघा दिसतोय फ्लॅश. जशी क्वालिटी तुम्हाला मोबाईलला येते तशी टॅबला येत नाही कॅमेऱ्याची. फक्त त्याची स्क्रीन मोठी असते. मुलांसाठी शक्यतो असतं. हा इथून मी स्लिम स्लॉट दाखवतो तुम्हाला. तुम्ही ओपन झालेला आहे बघा. डुएल सिम आणि मेमरी कार्ड स्लॉटसुद्धा आहे. 32GB याची एक्सपांडेबल मेमरी आहे. मेड इन इंडिया आहे पहा. इंटेल हे मेड इन इंडिया आहे. मी ते बंद करतोय कारण आता सगळे मायक्रो सिम असल्यामुळे, नॅनो सिम असल्यामुळे सध्या माझ्याकडे सिम उपलब्ध नाही आहे. तर अशा प्रकारे आपण आज ॲमेझॉनचं अनबॉक्सिंग टॅबलेटचा व्ह्यू पाहिलेला आहे. तर मराठी गुरुजी हे चॅनल तुम्हाला असेच नवीन नवीन ट्रिक्स घेऊन येत असते. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच हे व्हिडिओ पाहत असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग मराठी गुरुजी यूट्यूब चॅनल.